माय नेम इज राज बर्गे. आय एम को-फाउंडर डायरेक्टर ऑफ राज कम्प्युटर एज्युकेशन. बेसिकली आता आपल्याला ना हे जे IoT मध्ये आपण करतोय, बरोबर आहे, त्याच्यामध्ये हे सगळं कंट्रोल शिफ्ट हे असं केलं, हाईड केलं. मी सांगितलं की जे पायथन मध्ये रास्पबेरी पाय आहे ना, त्याच्यामध्ये डिस्प्ले, DISPLAY, डिस्प्ले, ठीक आहे, डिस्प्ले पिन व्हॅल्यूज. मला पिनच्या व्हॅल्यूज बघायच्या, त्यासाठी मी हा कोड लिहायचा प्रयत्न करतो. आता लास्ट टाइमला आपण जे बघायचा प्रयत्न केला ना, तर त्याच्यामध्ये काय होतं, आपल्याकडे पिन्स होत्या. हे बघा, प्रत्येक पिन होते, किट होतं. त्या पिनचे एक इनपुट आउटपुट किट आहे आपल्याकडे. त्याच्यामध्ये कोणत्या पिनची काय व्हॅल्यू आहे ते आयडेंटिफाय करतं. नॉर्मली आता मला इथं कुठे रास्पबेरी पायचं जर त्यांचं स्टँडर्ड जर मला कुठे सापडले ना, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला 1 मिनिटात दाखवतो. 1 मिनिटात खाली स्क्रोल करत आलो, रास्पबेरी पाय इथे आलो, डॉक्युमेंटेशन क्लिक केलं मी. हं, रास्पबेरी पाय खाली आलो इथं. ते इथं क्लिक केलं, डॉक्युमेंटेशन मध्ये आलो. इथं बघा, इनपुट आउटपुट ह्या पिन्स आहेत, ह्या पिन्स आहेत, त्यांच्या व्हॅल्यूज आहेत. ठीक आहे. तर ह्या व्हॅल्यूज आपण काल पण स्टडी केलेल्या. ह्याच्यामध्ये आपल्याला काल गोष्टीची क्लिअर होती ती म्हणजे की ही जी वरची 3 नंबरची पिन आहे आणि 5 नंबरची पिन आहे, ह्या पॉवर संबंधी आहेत. बरोबर आहे. ही एक जी इथं पिन दिली आहे 30 नंबरची, ती ग्राउंड साठी आहे. बरोबर आहे. काही पिन आपल्याला इथं स्पेशल पर्पज पिन आहेत, इथं ग्राउंड साठी इथं आहे. काही स्पेशल पर्पज पिन आहेत आणि काही इथं GPIO इनपुट आउटपुट साठी देतात. फक्त आपल्या कामाचं जे हे आहेत ना, आता कालचं जे ड्रॉइंग होतं त्याच्यामध्ये TDX, TXD आणि RXD हे रीडिंग आणि रायटिंग साठी आपल्याला इनपुट आउटपुट कॅरी करतं. हे क्लॉक स्पीड साठी आपल्याला काम करतं आणि पॉवर सप्लाय साठी हे कॅरी करतं. हे परत ग्राउंड साठी कॅरी करतं. असा बेसिक डायग्राम आहे आणि ह्या पिन प्रमाणे हा चेंज होतो. लक्षात ठेवायचं सगळ्यांनी की हे पिन प्रत्येक तुमच्या मॉड्यूलच्या डिव्हाइस प्रमाणे थोड्या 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 चेंज होतात, पण नॉर्मली व्हॅल्यूज त्याच असतात. आता याच्यामध्ये पुढचं त्यांनी सांगितलं की मला कशामध्ये काय काम करायचं, तर इथं त्यांनी ना मुद्दाहून कलर कोडिंग दिलेलं आहे. आता हे कलर कोडिंग दिलं की जर माझ्यासाठी एखादं अनटेक्निकल असतं तर त्याला हे काम करता यावं. म्हणजे जिथं कुठे हा डार्क येलो कलर आहेत ना, तिथं फक्त इनपुट देऊ शकतो. जिथं रेड आहे ना, रेड, तिथं काही करायचं नाही, तिथं करंट येत असतो. बरोबर आहे. क्लिअर. जिथं ब्लॅक आहेत तिथं सगळीकडे ग्राउंड पिन असतात आणि जिथं हे तिथं त्या इनपुटच असतं, पण ते कमी पॉप ताकदीचं असतं. बघा इकडे एक ठिकाणी आणि या 2 ठिकाणी, या दोन्ही पोझिशन्सला इकडे हे कमी ताकदीचं आहे, म्हणजे 0.3 व्होल्टचं आहे. जर माझ्याकडे हे पूर्वी हे नसायचं, मग हे काय करायचे, जे इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आहे ना, त्यांना मी 5च इनपुट द्यायचो, पण ते पुढे रजिस्टर नावाची गोष्ट वापरायची. ते त्याचं काय करायचं, जे काही त्याचं युनिट आहे, वोल्ट आहे, ते ड्रॉप होतं रजिस्टर्स वापरल्यानंतर. बरोबर. एक अँप्लिफायर रजिस्टर 2 गोष्टी असतात. अँप्लिफायरने ते वाढवायचे आणि रजिस्टरने ते कमी करायचे. तर हे 5चं ते जोपर्यंत 3.3च्या आसपास येत नाही, ते कधीच 3.3 यायचं नाही, पण ते कधी 3.1 येतं, कधी 2 येतं, कधी 3 येतं. ते टॉलरन्स मध्ये फिरतं नॉर्मली. मग इथं व्होल्टेज मध्ये आलो, मग इथं आउटपुट आहे, ग्रांट यायचं तर मोर आहे. त्याचा हा बेसिक गोष्ट आली. मग जेव्हा मी इकडे आलो, जर मला असं वाटलं ह्या व्हॅल्यू शो करायच्यात, तर मला ह्या संपूर्ण गोष्टीचं जे काही माझ्याकडे रास्पबेरी पाय आहे, त्याचं जे डायग्राम आहे, त्याचं डायग्रामचं मला इनपुट आउटपुट दिसतं आणि इथं मला हे दिसतं की बाबा माझ्याकडे कोणत्या कोणत्या व्हॅल्यूज इथं दिसतात. म्हणजे प्रत्येक पिनचं डिझाईन, हे जे पिनचं डिझाईन इथं बनलेलं आहे, बरोबर, हे वरती बनलेलं आहे, हे हे आपल्याला त्याच्याबरोबर जे नोट येतात किंवा PDF येते त्याच्यामध्ये समजतं. पण ऍक्च्युली जेव्हा तुम्ही कमांड देता डिव्हाइसमध्ये जाऊन, बरोबर आहे, डिव्हाइसमध्ये जाऊन कमांड देता, म्हणजे जेव्हा तुम्ही रास्पबेरी पायचं डिव्हाइस ओपन करता त्याच्यामध्ये कमांड देता, त्या कमांडमध्ये तुम्हाला ह्या व्हॅल्यूज इथे दिसतात आणि हे ओरिजिनल असतं. हे प्रत्येक मशीनचं बदलतं. बरं. कधी कधी असं पण होतं की तुम्ही जे PDF बघतात ते आणि हे याच्यामध्ये फरक पडतो. ठीक आहे. आता याच्यानंतर मग मला हे इनपुट आउटपुट संघ कसं काम करणार, तर मला रास्पबेरीचं पायमध्ये जर कालचा जो प्रोग्राम होता आपल्याला LED चालू किंवा बंद करायचा, आपण क्वेश्चन असं आहे की LED पासून का सुरू करतो, तर LED सगळ्यात सोपं आहे आणि त्यांनी जळत फुटत नाही काही आणि त्याला फार कमी लाईट लागते. तर त्यांनी काय सांगितलं, रास्पबेरी पाय मध्ये काम करत असताना मला हा हा जो पॅकेज आहे हा इम्पोर्ट करायला लागतो. त्याचं नाव आहे GPIO 0 इम्पोर्ट LED. म्हणजे हा LED नावाने मी इम्पोर्ट करतो. बरोबर आहे. थोड्या वेळ माझं LED थांबण्यासाठी मी काय करतो, इथं इम्पोर्ट करतो स्लीप. स्लीप म्हणजे हा सेकंड्स मध्ये तुम्हाला थांबवतो. आणि हा जो प्रोग्राम आहे इथं काय सांगितलं, LED जे 17 नंबरचं LED आहे,
ते तुमच्या किट वरती कनेक्ट व्हायला पाहिजे. ते एलईडी आपण जर लूप मध्ये टाकलं आणि जर त्याला ऑन केलं, 1 सेकंद थांबवलं, परत ऑफ केलं, परत 1 सेकंद थांबलं, तर हा ब्लिंकिंगचा प्रोग्राम क्रिएट होतो. म्हणजे एलईडी मध्ये 4 मेथड्स आहेत. ऑन आहे, ऑफ आहे, टॉगल आहे आणि ब्लिंक आहे. ब्लिंकनी पण ते ऑन ऑफ आपल्या मनाने होतं, पण त्याचा जो टाइम ड्युरेशन आहे तो आपल्या कंट्रोलमध्ये नसतो. आणि जेव्हा आपण सॉफ्टवेअर बनवतो तेव्हा त्याचं जे टाइम ड्युरेशन आहे आपल्या कंट्रोलला मध्ये लागतं, म्हणून आपण इथं स्लीप 1 सेकंद करतो. बरोबर आहे. बरं, आता हे जे पहिली ह्याच्यामध्ये एलईडी मध्ये पहिली गोष्ट झाली. बरं, मग जीपीआय मध्ये हा जो दुसरा कोड आहे, हा काय करतो, तुम्ही जे बटन प्रेस केले, 2 नंबरला जे बटन प्रेस केले, ते बटनची व्हॅल्यू बघतो. आणि जर बटनची व्हॅल्यू जर प्रेस असेल तर तो प्रेस अशी व्हॅल्यू प्रिंट करतो, एल्स तो रिलीज अशी व्हॅल्यू प्रिंट करतो. आणि हे प्रत्येक 1 सेकंद नंतर आपल्याला प्रोसेस करून देतो. बरोबर. आता हे नाही, हा प्रोग्राम मी करायचा म्हटलं तर हा चालणार नाही, कारण की मी इकडे आलो आणि हा टाकला इकडे, हा टाकला इकडे, तर छोटासा प्रॉब्लेम क्रिएट होतो. मी परत इथं रवीच्या फोल्डरमध्ये इकडे आलो आणि रवी IoT मध्ये आलो. थोड्या वेळात हे ओपन होईल. अरे काय झालंय, रिसेंट प्रोग्राम मध्ये आलो, रवी IoT मध्ये आलो, इथं क्लिक केला, इथे आलो, इथं क्लिक केला, इथं परत सांगितलं 01 मध्ये, इथं 0 मध्ये सांगितलं, 02 मध्ये सांगायला लागेल. तो स्मॉल लेटर मध्ये लिहितो, इथे 2 मध्ये आलो, टो मध्ये आलो, डॅश, इथे सांगितलं नाही, CPU नाही आता, ठीक आहे. हे RARES रास बेरी पाय मध्ये एलईडीचा प्रोग्राम आहे .पायथन मध्ये. आता मी इथे टाकतो हे, पण इथं प्रॉब्लेम असा होता की हे ज्या IoT त्याला सापडत नाही. मग त्यांनी मला हे एरर दिलं की मी परत त्याचं नेहमीसारखं सर्च करतो इम्पोर्ट एक्सपोर्टसाठी. इथे मी सर्च करतो, इकडे येतो आणि सर्च करताना ते पॅकेज मला इन्स्टॉल करायला लागेल, जे मला तिथं टाकतो. आता काय नाही, ते आता इथं ते ठरलेले आहेत की तुम्ही इथं जे स्टॅक मध्ये आलात, स्टॅक मध्ये इम्पोर्ट करता आणि तुम्ही ते इम्पोर्ट मध्ये येऊन सांगता. आता इथं ते डिफाईन राहतं की तुमच्याकडे पायथनचं कोणतं वर्जन आहे, 2 आहे का 3.7 आहे. जर 2 असेल तर प्रॉब्लेम आहे, 3.7 मध्ये हे अवेलेबल आहे. आय इन्स्टॉल्ड ऑन नोव्हेंबर 17, म्हणजे हे रासबेरी 2017 मध्ये मागे जेव्हा इन्स्टॉल केलेलं तेव्हा 2.7 होतं. माझ्याकडे पण ना बरेचसे जुने प्रोग्राम ना रासबेरी पाय मधले 2.7 मध्ये, पण ते आता चालत नाहीत, कारण की आता ते पायथन चेंज झालंय. इथं सुडू कोड मध्ये ना इथं 0 इन्स्टॉल करायला लागतं. मी तर काय सांगितलं, अनइन्स्टॉल IPO 0, आणि अनइन्स्टॉल नाही करायचं, मला हे इन्स्टॉल करायचंय. तुम्ही इथं गोष्ट जाणार असेल तर इथं सुडो नावाची कमांड आहे. म्हणजे रासबेरी पाय जे मोस्टली यूज केलं जातं ना, ते लिनक्स ऑपरेटिंग सिस्टम वरती करतात. पण आता मी पहिल्यापासून विंडोज शिकवतो, विंडोज मध्येच काम करतो, मग मी ते तुम्हाला तिकडे सांगतो. ते इथं इन्स्टॉल करताना एरर आलेली आहे. तर मला असं वाटतं की इथं पिप इन्स्टॉल IPH 0 अशीच आपली कमांड चालली मागच्या कमांड सारखी, तर आपल्याला थोडीशी मदत होऊ शकेल त्यात. मी इथं आलो, परत इथं परत टर्मिनल मध्ये आलो, टर्मिनलला क्लिक केलं, इथं पाठीमागची कमांड घ्यायचा प्रयत्न करतो. हे बघा, पायथन मध्ये पिप इन्स्टॉल, हे मागच्याला काहीतरी कमांड होती, हे माझं आत्ताचं सोर्स आहे. मी इथं आलो, तर इथं आल्यानंतर इथं टाकून मला काही फरक पडणार आहे का, मला बघायला लागेल इकडे आल्यानंतर. ठीक आहे, ही कमांड मी अशी क्रिएट करायचा प्रयत्न केला आणि ती कमांड आता, हो हो, ती कमांड इथं होती, ती कमांड खाली टाकायचा प्रयत्न केला. बरोबर, GPI साठी इथं आलो आणि इन्स्टॉल प्रेस केलं, तर GPI 0 नावाची गोष्ट इन्स्टॉल होती. पण शेवटी हे जरी इन्स्टॉल झालं तरी सुद्धा आपल्याला कन्फर्म करायला लागतं वरची एरर गेली का. ती गेली तरच ते होण्यासारखं होतं, गेलेली. आणि आता हा प्रोग्राम रन होईल, आणि आता रन प्रोग्राम झाल्यानंतर माझ्याकडे असं आउटपुट येतं. कसं रन करणार तुम्ही आता हे, रन करणार, रन करणे सांगणार, PYTHON पायथन मध्ये जे 02 नावाचा जो प्रोग्राम आहे तो इथं रन केला मी, आणि इथं ते अरे रे, हे खालचं कमेंट करायचं राहून गेलं. बरोबर आहे, इथं खाली आलो आणि हे रन केलं, हे बघा फाईन. आता इकडे क्वेश्चन असं आहे की ह्याच्यामध्ये रन होताना ना बऱ्याचशा गोष्टी इथे हे इनपुट पॅरामीटर आउटपुट पॅरामीटरला सापडले नाहीये का, माझं डिव्हाइस कनेक्टेड नाही आहे. म्हणजे हा मी तुम्हाला प्रोग्राम लिहून दाखवला फक्त, पण ह्याला डिव्हाइस नाही कनेक्टेड. आणि ह्याला डिव्हाइस कनेक्टेड काय की जेव्हा तो तिकडे गेला, बरोबर, जेव्हा तो तिकडे गेला तेव्हा 17 नंबरची पिनच त्याला सापडली नाही, तो काय ऑन आणि काय ऑफ करणार आहे.
म्हणून तो प्रोग्राम थांबतो. पण हा तुमचा रासबेरीचा पहिला प्रोग्राम आहे ज्यांनी एलईडी ऑन ऑफ होते. एलईडी ऑन ऑफ होते. मग आता हे 10 वेळा ऑन ऑफ केल्यानंतर कसं काय करणार? हा सेम प्रोग्राम आहे, याच्यामध्ये आपण 10 वेळा लूप टाकायला लागेल. मग आता काय करायला लागतं? हे बदलतं असं. मग याला सेम प्रोग्राम, ठीक आहे, TINE 10 टाइम ऑन ऑफ एलईडी असं सांगितलं. आता एलईडीचं फुल फॉर्म लाईट एमिटिंग डायोड असं असतं. हा पहिला प्रोग्राम मला कमेंट करायला लागेल. आता कमेंट केला, मी खाली आलो, इथं पेस्ट केलं. मला हा लूप चेंज करायला लागतो. हा लूप मला व्हाईल लूप वापरून चालत नाही, त्यात इथं काउंटिंग घ्यायला लागतं. बरोबर आहे. तर मला इथं काय करायला लागतं? मला इकडे यायला लागतं. मी तात्पुरतं काय करतो, हे लूप आहे ना, लूप, या लूपमध्ये काही गोष्टी ज्या मेन कमांड आहेत त्या थोड्याशा कमेंट करतो. आणि फक्त 10 वेळा मला काही प्रिंट करता येतं का मी बघतो. मी सांगितलं प्रिंट मध्ये आलो इथं, आणि सांगितलं इथं काउंटिंग मध्ये इथं आय घेतलं. बरोबर आहे, फाईन. इथं आलो, अरे हाईट केलं. काउंटिंग मध्ये मी काय सांगितलं, इथं आय घेतलं, आयची व्हॅल्यू काय डिफाईन केली, 1 पासून डिफाईन केली. इथं आलो, इथं प्रिंट केलं, आणि प्रिंट मध्ये काय सांगितलं, इथं आय इज इक्वल टू आय प्लस 1 असं डिफाईन केलं. आता हा एवढाच प्रोग्राम रन करतो, कारण की मी आता ते माझं रासबेरी पाय इन्स्टॉल नाही म्हणून मी तसं केलं. खाली आलो, इथं हे रन केलं. आता हा अरे रे रे, हा थांबायचं कुठे सांगितलंच नाही याला. हा थांबायचं कुठे सांगितलं नाही. तर याला काय करायला लागेल, हे ट्रू म्हणून चालणार नाही. याला सांगायला लागेल मला इथं टिल आय लेस दॅन इक्वल्स टू 10 असं सांगायला लागेल. बरं, आता याच्यामध्ये कॅच आहे. कॅच म्हणजे काय बघा, इथे 1 ते 10 झालं. आता आपण ते ऑन ऑफ करायचो ना, ते एकदा ऑन एकदा ऑफ, एकदा ऑन एकदा ऑफ असं ते होतं. मग काय करतो मी, हे पुढच्या वेळेला हे नाही, हे असंच ठेवतो. आणि आता हा माझा प्रोग्राम झाला जो 10 वेळा मला इथं ऑन ऑफ करायला कामाला येईल. बरोबर. पण मला इथं तो एलईडी म्हणजे काय त्याला समजत नाही, तर मी ते एलईडी म्हणजे काय ते सांगितलं नाहीये. तर एलईडी म्हणजे 17 नंबरचा एलईडी येतो. आता 17 नंबरचा एलईडी तुम्हाला इथं ऑन ऑफ होईल. आता हा प्रोग्राम रन नाही व्हायचा. बरोबर, पण हा करेक्ट प्रोग्राम आहे. ह्याला डिव्हाइस कनेक्ट केला की हा रन होईल. ठीक आहे. मी इथं रेकॉर्डिंग थांबतो, मग आपण पुढचा त्याच्यामध्ये प्रोग्राम बघूया.